महत्त्वाची बातमी. बेस्टनं खरेदी केलेल्या इलेक्ट्रिक बस खरेदीमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप भाजप आमदार मिहिर कोटेचे यांनी केलाय. थेट जाऊया सध्या कोटेच्या बोलतात. भाडे तत्वावरती घेण्यासाठी बेस्टने निविदा काढली होती. निविदा काढताना तर 200 निविदा आल्यावरती ते 200चे 400 बसेस केली आणि बेस्ट समिती समोर प्रस्ताव मांडताना मात्र हे 400चे 900 बसेस करून टाकले. मुंबईच्या रस्त्यावर खरोखर त्या धावू शकतील का? एवढे मोठे रस्ते आहे का? आपल्याला माहिती डबल डेकर बस ज्यावेळी धावते तर त्याला विशिष्ट मोठे रस्ते लागतात, त्याला टर्न मारण्यासाठी रेडियस मोठा लागतो. तर या सर्व बाबींचा फिजिबिलिटी रिपोर्ट आपण काढलाय का? हे सर्व न करता सर्व टर्म्स अँड कंडिशन्स बाजूला ठेवून पुनर्निविदा न काढताना या कॉजेस ई मोबिलिटी प्रायव्हेट लिमिटेड या कंपन्यांना 2800 कोटी रुपयांचा कंत्राट 900 पैकी 700 बसेस या एकच कंपन्यांना देण्यात आलं. आणि मी तुम्हाला गंमत सांगतो, कॉजेस ई मोबिलिटी कंपनी याचा भाग भांडवल म्हणजे या कंपनीचा प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, पेडअप कॅपिटल हे फक्त 1 लाख रुपये